गोंदवल्यामध्ये शेतकरी तानाजी कट्टे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर त्यांनी आपल्या भारती ग्रीनटेक कंपनीचं उर्वा डिकम्पोस्ट वापरल्यामुळे त्यांना काय फायदा झाला हे ते स्वतः त्यांचा अनुभव सांगतील. बोल. ते कंपोस्ट सोडल्यापासून आपल्याला 100% फायदा तर आहेच, उत्पादनाचा सगळ्या गोष्टीचा. तुम्ही कशा पद्धतीने सोडलं? आता ही शेतीपंप हा तुम्हाला दिसतोय का? हा शेतीपंप ह्याच्यातून बॅलर घेतला, बॅलरमध्ये सगळं मिश्रण केलं. 2 बॉटल गुळासोबत 2 किलोच गुळ घेतला, मिश्रण केलं. नंतर पाणी असं सोडलं. शेतपण पाईप एक बारकी घेतली, बारीक पाईप. हे 5चं मोठ 5चं 2.5चं 7.5चं पाणी आहे. सोडून नंतर मग असं टिपी आपलं जात होतं. आपलं 3 तासात हे कारखाना भरतं, तर 3 तासातच असं पूर्ण क्षेत्र कव्हर झालं. पूर्ण तासात कव्हर झाला. 5 टीवर तुम्ही काय म्हणजे 65 काय केली, नंतर असं पाणी जसं फुगलं असं चालत गेलो, पायानं दाबली, म्हणजे सरीमध्ये दाबली सगळी. ती त्याला हे पाहिजे ना, काय आपलं त्यावर माती आली पाहिजे. माती आली, पण नाही पण केलं, नुसतं दाबत गेलो. म्हणजे ते हे पाण्यात सरीमध्ये पायात म्हणजे पायानं चालत गेला तुम्ही भिजवत असताना भिजवत तेवढंच. आणि त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगितलं की 10-20 सुपर फॉस्फेट, पोटॅश आपलं मिश्रण करून आपलं सगळं वरनं फेकून दिलं. बरोबर. तर आपल्याला किती दिवसानंतर म्हणजे असं कुजल्याचं जाणवलं शेतामध्ये? लगेच ऐकून घ्या, 2 महिन्यात 4थ्या पाण्याला तर सुरुवातच झाली. 4थ्या पाण्यावर सरासरी 60 दिवसानंतर. हो, 60 दिवसांनी 15 दिवसाला पाणी देतोच म्हणजे. तर आता आपण सोडल्यानंतर आणि अगोदर तुम्ही पाचट जाळत वगैरे होता, त्याच्यामध्ये आणि आता काय फरक जाणवतोय तुम्हाला, म्हणजे मातीमध्ये किंवा पिकामध्ये? आता हे तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता ही 65 कुजवण्याचं म्हणजे जमिनीला लई फायदा असतात. कंपोस्ट खत असेल, सगळं स्वतः असेल, एवढी शेती पिकते ना. बरोबर. मला वाटतं शेणखत मिळत आजकाल नुसता एरिया चुकला काय, त्याच्या वरचा तात्पुरताही असतो तेवढा पुरता डोस. मीच ते शेणखत सगळं स्वतः ठीक आहे. माझं शेणखत असतं किती 6 टायल्यावर, तर 3 टायल्या महत्वाचं असतं आणि बाकी 3 टायल्या सगळ्याच असतं. JCBनेच मी भरतो. पण डिकम्पोस्ट हा फायदा होणार आहे की आपल्याला? ती मंडळी आमची मत म्हणते, आव थोडं कुजाच नाही, काय होत नाही. बैलगाडीने पहिले मी सगळी रानाखाली सगळं स्वतःने आणली ती. जमिनीची पोट टिकून राहते. जाळल्यानंतर काय ती वाऱ्यानं उडून जातं, ती काय उपयोगच होत नाही. मी थोडक्यात पण ह्याचा फायदा जमिनीला जास्त होतोय ना. जागजाग खत होतंय ना, सेंद्रिय खत काय तुम्ही म्हणता, ते कुठलं 65 फुटी हे ते होतं ना. त्याचा असा फायदा झाला की उन्हाळ्याचं एप्रिल मे जून महिन्यात ओलावा राहिला. बरोबर. महत्वाचा ओलावा राहिला, टिकून राहिला ना ओलावा. आणि 65 100% पूर्णपणे कुजली गेलेली आहे 100%. सोयल आपण हे करून बघूया. खत म्हणजे सर्वसाधारणपणे किती रकमेचं, किंवा बाबा तुमच्या शेतकऱ्यांच्या भाषेत तुम्हाला एवढ्या क्षेत्रातून जेवढ्या क्षेत्रामध्ये तुम्ही सोडलं, त्यातून तुमच्या अंदाजाने किती बाबा खत तयार झाला असेल किंवा झाला असेल असं तुम्हाला? एकरात टोटल 4 टायल्याचं खत झालं म्हणजे 4.5 हजार एक टायली मिळते. गेल्या वर्षी 4,000 3.5 मिळत होता. आता 4-4.5 शिवाय माणूस पण बोलत. 5,000 काय ठिकाणी 5,000 येतं. 4 टोळ्याचं म्हटलं तरी आज सर्वसाधारणपणे 20,000 रुपये. 4-5-20 काय असेल ती सरासरी 20,000 रुपये फायदा झाला म्हणजे. बरं. तर बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल? म्हणजे असं जर समजा आज जे शेतकरी, तर सरासरी शेतकऱ्याची मानसिकता अशी आहे की ऊस गेल्यानंतर काडी लावून हे केलं जातं. तर शेतकरी काय म्हणतात की बाबा उंदीर होतो किंवा हुमणी होते, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव? आता उंदीर ऐकून घ्या, उंदीर जाळला तरी उंदीर होतातच, बरोबर. नाही जाळला तरी उंदीर 100% होतातच. म्हणजे उंदीर आणि हुमणीचा तुमच्या पाचट जाळण्याची काही संबंध नाही. जाळी तरी पण होणारच आहे, नाही जाळली तरी होतातच. उंदीर लागतात, वाळवी हुमणी लागते. ह्या वर्षी सर्रास बरोबर जवळजवळ 40% ती हुमणी लागते. बेसर पडतात. बरोबर. सुरू उसाला सुद्धा त्यांनी काय नाही प्रक्रिया केली, त्यांना सुद्धा झालंय म्हणजे. बरोबर. म्हणजे पाचट जाळल्यामुळे हुमणी होत नाही किंवा उंदीर होत नाही, ही सर्वात चुकीची पद्धत आहे. चुकीची पद्धत आहे.
कारण जर तुम्ही पाचट कुट्टी करून किंवा सरळ जरी पाचट ठेवली आणि तुम्ही डायरेक्ट पाचटीवर टाकलेलं आहे किंवा हो, direct पाचटीवर पाचटीवर. प्रक्रिया केलेली आहे, हे जर तुम्ही कुट्टी केली असती तर आणखी आज पण सर्वसाधारण 40 ते 45 दिवसापासूनच तुमची ती- रिझल्ट सुरुवात झाला हा असता. सुरुवात झाला असती. हा. आणि जास्तीत जास्त हम्म. पाचट न जाळता पाचट कुट्टी कुट्टी करून करून ते प्रक्रिया करून काय हा. असेल तुम्ही प्रक्रिया युरिया, द्या, सिंगल औषध. हा. सुपर फॉस्फेट आणि डिकम्पोस्ट हम्म. वापरण्याला शेतकऱ्याचं म्हणजे काहीही नुकसान होत नाही, काही उलट सुद्धा नसतं. फायदाच नाही होत होत आहे. आहे. हा, 3 फायदाच ते होतो. 4 टन आपलं राहिल्या कंपोस्ट शेणखत मिळतंय. झालं ना. बरोबर. त्या बॉटल सोडताना तुम्ही कसं कसं सोडल्या होत्या ते फक्त आम्हाला आणखी एक वेळ सांगा. 200 लिटरचा ड्रम घेतला होता. बर 200 ड्रमात एक सोडली, बर पुरवतली हा. आणि 1 किलो गुळ टाकला मिश्रण करून. आणि हे एक 200 लिटरचे नंतर असं 400 लिटर दोन्ही ड्रमात आणि पाण्यावर ते सोडलं. पाण्यावर सोडलं होतं नळी टाकून असं. बरोबर.